एकदा एक माऊली पंढरीला निघाली. डोकं ठेवीन म्हणती विठ्ठलाचरणी, पण काय करावं बाई, त्याला द्यायला काहीच नाही. कुणीतरी म्हणालं, चल तो कवा मागतो तुझ्याकडं काही, सगळं हाय त्या पाशी, उगा नको बोलू काही बाई. माऊली म्हणती, अरे रिकाम्या हाती जाऊ कशी, अंगणातली तुळस तरी नेती हातासरशी, कुणा ठाव विठ्ठल वाट पाहत असेल तिची. असं म्हणून माऊली पंढरीला निघाली. डोक्यावर तुळस, बगलत पिवशी, एक पातळ न एक चोळी, कैक दिवस चालत राहिली. चतकोर चपाती न घोटभर कालवण, पाऊस पाण्यामध्ये तशीच खाल्ली. चालून चालून पाय थकलं, फोड येऊन ते बी फुटलं. माऊली काही थांबना, तिचा चेहरा काही थकना. विठ्ठला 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 विठ्ठला. लाखो वारकरी तिच्या संगती, माऊली मात्र एकटीच चालली. चंद्रभागेचं पाणी पाहीन म्हणती, टाळ वाजवत जाईन म्हणती, फुगड्या घालीत नाचीन म्हणती, टाळ्या वाजवत गाईन म्हणती, झेंड्या माग चालीन म्हणती, नगारा तेवढा ऐकीन म्हणती, भंडारा बुक्का लावीन म्हणती, विसाव्याला थांबीन म्हणती, पसरी पसरून देह ठेवील म्हणती, विठ्ठलाला भेटीन म्हणती, कवापासून वाट धरली कवा तरी बघीन म्हणती. विठ्ठला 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 विठ्ठला. तितक्यात एक आवाज झाला, कुठं चालली माऊली आता. आकाशात बघ जरा, काळा ढग जमा झाला, सावळा इठुराया भेटीला आला, काळा ढग बनून तुला गावीन म्हणतो, या वारीला तुला भेटीन म्हणतो, या वारीला तुला भेटीन म्हणतो. विठ्ठला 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 विठ्ठला.